तर मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे नवीन प्रसिद्धीपत्रक आले आहे, जे की 28 ऑक्टोबर 2021 म्हणजे आजच्याच दिनांकाचे आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्वपरीक्षेबद्दल माहिती दिलेली आहे की ही परीक्षा कधी होणार आहे. तर शॉर्टमध्ये सांगत आहे, ही जी परीक्षा आहे ती दिनांक 26 फेब्रुवारी 2022 रोजी महाराष्ट्रातील एकूण 37 जिल्हा केंद्रांवर घेण्यात येणार आहे. रविवारी होणार आहे, पुढच्या वर्षी 26 फेब्रुवारी 2022 या दिवशी. याच्यामध्ये परीक्षेमधून भरावयाच्या जे विविध संवर्गातील पदांचा तपशील आहे तो याच्यामध्ये दिलेला आहे. PDF खूप मोठा आहे, याच्यामध्ये बरेच पॉईंट्स दिलेले आहेत, जसं दिव्यांग आरक्षण असेल, अनाथ आरक्षण असेल, किंवा परीक्षेसाठी जे प्रवेश असेल त्याची निवड प्रक्रिया वगैरे असेल, मुख्य परीक्षेस प्रवेश कसा असेल. तर हे सर्व पॉईंट्स आहेत ते आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगता येणार नाहीत, कारण ते शक्य नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल. ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या व्हिडिओचा एवढंच एक मोटिव्ह आहे की हे सर्व जे परिपत्रक असतील, प्रसिद्धीपत्रक असतील तुमच्यापर्यंत पोहोचावे. तर फर्स्ट लिंकला क्लिक करा आणि हे पूर्ण परिपत्रक वाचा. जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता, तिथं आम्ही त्याचा रिप्लाय करू. सो थँक्स फॉर वॉचिंग.